नमस्कार. रोजच्या काही खास बातम्या घेऊन मी आली आहे आजचा पॉझिटिव्ह डोस या आपल्या खास सेगमेंटमध्ये. मडगावमधल्या समाजसेवा संघाच्या महिला नूतन हायस्कूलमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक केंद्रात या क्षेत्रातील मान्यताप्राप्त अमेरिकन विद्यापीठाशी संधान साधून एक सर्टिफिकेट कोर्स सुरू करण्यात येणार आहे. आज या संस्थेचा 90वा वर्धापन दिन आहे आणि यानिमित्त त्यांनी याची घोषणा केली आहे. अशा प्रकारचा एक कोर्स सुरू करणारी ही राज्यातली पहिलीच संस्था आहे. काल डोनापावला इथं जागतिक पर्यटन दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी येत्या 5 वर्षात 2 लाख नोकऱ्या उपलब्ध होणार असल्याचं सांगितलंय. सरकारी नोकरीच्या मागे लागण्याऐवजी कौशल्य विकासाकडे लक्ष देऊन स्वतःच्या पायावर उभं राहून सुबत्ता निर्माण करावी असंही ते म्हणाले. त्याबरोबरच मुख्यमंत्र्यांनी काल अवयव दानाचा संकल्प केलाय. त्यांनी यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा भरलाय. बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागरातल्या संशोधनाला गती मिळावी यासाठी राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेनं समुद्र मंथन 2023 या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. देशभरातील उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना एकत्र करून या संशोधनाला गती देण्याचा त्यांचा मानस आहे. तसेच चीनमध्ये सुरू असणाऱ्या आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताला आणखी एक सुवर्ण पदक मिळालंय. नेमबाजीत 10 मीटर एअर रायफल प्रकारात भारतीय पुरुष संघानं या पदकाची कमाई केली आहे. भारताच्या खात्यात आता 8 सुवर्ण, 12 रौप्य आणि 12 कांस्य पदकं जमा झाली आहेत. याबरोबरच आज आहे जागतिक हृदय दिवस. यावर्षीची थीम यूज युअर हार्ट, नो युअर हार्ट अशी आहे. तुमच्या हृदयाची काळजी घ्या, आनंदी राहा आणि त्यासाठी पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.